जयभीम नगर सगळ्या रहिवाशांना नमस्कार। माझं नाव सुनील केंद्रेकर आहे। मी इथं विभागीय आयुक्त म्हणून काम करतो आणि माझ्याबरोबर आस्तिक पांडे पण आलेले जे तुमचे महानगरपालिकेचे कमिशनर आहे। आम्ही इथे येण्याचं कारण असं आहे की कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आपला एरिया आता आपण सील केलेला आहे, लॉकडाऊन केलेला आहे आणि सील पण केलेला आहे। अशा अवस्थेत काही गैरसमज मनात येऊ शकतात किंवा नक्की माहिती मिळत नाहीये आणि बरेच वेळा असे निदर्शनास येते की नागरिकांना माहिती नसल्यामुळे एक तर गांगरून गेलेले असतात किंवा कमी माहिती असल्यामुळे काळजी घेत। मी पहिल्यांदा हे तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की ही जी वाईट वेळ आलेली आहे की हा एरिया बंद करावा लागला, याचं कारण या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पेशंट सापडत आहे। हा रोग जो आहे हा रोग आपल्या मानवजातीला थोडा नवीन आहे। आपल्याला अजून माहीत नाही की याच्यावर उपचार नक्की कसे केले जातील किंवा हा रोग प्रत्येकाच्या शरीरात कसं वाढेल, त्यामुळे काही काही पेशंट आपल्याकडे 10 मृत्यू ऑलरेडी झालेले आहेत औरंगाबाद, तसंच बाकी जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर हा रोग आता पसरत चाललेला आहे। हा रोग पसरू नये म्हणून आपल्याला फक्त 2-3 गोष्टींची काळजी घ्यावी लागेल की जिथं जास्ती मोठ्या प्रमाणावर रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, जसं की तुमच्या कॉलनीत झालेला आहे, अशा कॉलनीतून लोकांनी आपापसात सुद्धा जास्त संपर्क ठेवायचा नाही, म्हणजे शेजाऱ्याकडे जाऊन बसणे, एकत्र गप्पा मारणे किंवा आता करमत नाहीये लॉकडाऊन मध्ये म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी चर्चा करत बसणे, असे प्रकार कृपा करून करू नका। तुम्ही सगळेजण आपापल्या स्वतःच्या कुटुंबात राहा। या कालावधीमध्ये जे जितके काळ लॉकडाऊन असेल तितक्या काळात आपण जास्तीत जास्त लोकांच्या टेस्टिंग करणार आहोत आणि जेवढे आपल्याला जास्त पेशंट मिळतील तेवढं चांगलं आहे, म्हणजे ते पेशंट लक्षात आल्यामुळे ते इतर लोकांना बाधित करणार नाही। माझा आवाज ऐकू येतोय असं मी गृहीत धरतो। इथल्या सर्व नागरिकांना थोडं बोलण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत। मी माझी ओळख देतो, माझं नाव सुनील केंद्रेकर, मी इथं विभागीय आयुक्त आहे डिव्हिजनल कमिशनर म्हणून आपल्या मराठवाड्याचा। माझ्यासोबत महानगरपालिकेचे म्युन्सिपल कमिशनर आस्तिक पांडे पण आहेत आणि इतर काही अधिकारी आहेत। इथं येण्याचं कारण असं आहे की तुमच्याशी काही संवाद साधावा, तुम्हाला काही गोष्टी सांगाव्यात असं आम्हाला वाटलं। तुम्हाला माहित असेल की तुमच्या एरियातून काही पॉझिटिव्ह पेशंट सध्या निघालेले आहेत, त्यामुळे हा एरिया सील करण्यात आलेला आहे, हा हॉटस्पॉट म्हणून डिक्लेअर करण्यात आलेला आहे, हा एरिया सील करण्यात आलेला आहे। हा एरिया सील करण्यात आलेला आहे याचं कारण असं आहे की या तुम्ही जर कॉलनी बाहेरून बंद आणि आज मात्र सगळे एकमेकांना भेटत राहिले तर मोठ्या प्रमाणावर रोगाचा प्रादुर्भाव सगळ्यांनाच होईल। या रोगावर अजून पुरेसं संशोधन झालेलं नाही, त्यामुळे काही तिचे डॉक्टर्स आपल्याकडे उपलब्ध असून सुद्धा आपण रुग्णाला वाचवू शकलो नाहीत। मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, जे 10 मृत्यू झालेत त्याचा मी स्वतः अभ्यास केला, सगळ्या उपाययोजना केल्या तरी ती लोक वाचली नाही। ही लोक, त्यांना डायबिटीस होता, काही वयस्कर होती, काही 55 वर्षाच्या पुढे होती, पण आता काल परवा एक तरुण माणूस सुद्धा वारलाय। म्हणजे हा व्हायरस फार सोप्यात घेण्यासारखं प्रकरण नाहीये, हे गंभीर प्रकरण आहे। जोपर्यंत आपल्याला होत नाही तोपर्यंत आपल्याला काही भीती वाटत नाही। जेव्हा आपल्याला होत तेव्हा कदाचित आपण बरे होत, पण आपल्या घरातल्या एखाद्या माणसाच्या मृत्यूला आपण कारणीभूत होऊ शकतो। त्यामुळे कृपा करून कोरोनाला थोडे सिरियसली घ्या। तुमच्या गल्ल्या छोट्या आहेत, रस्ते कमी आहेत, बरेच जण मी पलीकडे बघितलं इथं तरी सगळे RCC आहेत पण पत्र्याची घरं आहेत, लोकांना आज बसवत नाही उन्हाळ्याचं, मग लोक बाहेर येतात, महिला मंडळ एकत्र येतं, गप्पा मारत बसतं, हे प्रकार करू नका। उद्या असं होईल की काही पेशंट आपल्याकडे लक्षात येणार नाही आणि मग ते घरातल्या बाकी लोकांना संसर्ग करतील, आणि आता असं लक्षात आलं की घरातली काही लोक जी आहेत की ज्या लोकांना इतर काही रोग आहेत, जसं मधुमेह आहे किंवा वयस्कर आहेत किंवा इतर काही कारण आहे, तर अशा लोकांना मात्र हा रोग फार मोठा धोकादायक होतो। मी तुम्हाला दोन गोष्टी स्पष्ट करू इच्छितो की या रोगामुळे दहशतीत जाण्याची काही गरज नाहीये।
म्हणजे खूप घाबरून जायचं आणि खूप दहशत घालून घ्यायची असाही काही प्रकार नाहीये. जर निष्काळजीपणा झाला तर मात्र हा रोग भयंकर तापदायक करू शकतो. काळजी घ्यावी लागेल की तुम्ही जर एकमेकांपासून दूर राहिला, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी कमीत कमी संपर्क ठेवला आणि जर बाहेर निघावं लागलं तर किमान 7 ते 8 फूट अंतर ठेवून जर तुम्ही वागला, शक्यतो बाहेर निघायचं नाहीये. आणि जर आणि बाहेर पडून जर तुम्ही एकमेकाला भेटत राहिलात तर तुमची गैरसोय होईल याची आम्हाला जाणीव आहे. कदाचित भाज्या वेळेवर येणार नाहीत, कदाचित दूधवाला वेळेवर येणार नाही, काही आणायच्या वस्तू असेल तर त्रास होईल, समोर पोलीसवाले उभे आहेत ते अडवणार, ते विचारणार आणि मग आपल्याला त्याचा मानसिक त्रास होणार. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हे जे काही केलं चाललंय ते तुमच्या चांगल्यासाठी केलं चाललंय. कुठल्याही पोलिसांना हा शोक नाही की उन्हात उभा राहून विनाकारण तुम्हाला अडवू नये. पण जर आपण लॉकडाऊन आणि सिलिंग फार चांगल्या पद्धतीनं पाळलं तर जय भीम नगर मधून आपण या रोगाचा अटकाव आणू शकतो आणि हे करोनामुक्त करू शकतो. हे करोनामुक्त करणं प्रशासनाच्या हातात नाहीये, तुमच्या सर्व लोकांच्या हातात. आणि तुम्ही लोक जर सहकार्य केले तर हे साध्य आहे, नाहीतर लॉकडाऊनच्या एरियातून बाहेर जायचं नाही. पण आज मात्र सगळ्यांनी एकत्र येऊन गप्पा मारायच्या. आपला शेजारी असेल तरी तुम्हाला ते शेजाऱ्याला जे भेटायचं असेल ते हे तुमचं सिलिंग संपलं, लॉकडाऊन संपल्यानंतर भेटू. आता काय झालंय, 50-60 पेशंट तयार झाले. अजून असं गृहित धरा की अजून 50-60 निघतील. हे पटापट स्वॅब तपासणी करून ठरवून घ्या की आपण पॉझिटिव्ह आहोत की आपण पॉझिटिव्ह नाही. एकदा आपल्याला कळालं आपण पॉझिटिव्ह आहोत किंवा आपल्याला लक्षणं आहेत किंवा आपल्याला डायबिटीस किंवा ब्लड प्रेशरची आधीची बिमारी आहे, दुसरी कोणची अस्थम्याची दम्याची, तर अशा प्रकरणामध्ये तुम्ही स्वतःहून स्वॅबला पटापट जा. लोकांना बोलवायची वेळ आणू नका. आणि जेव्हा तुम्ही स्वॅब देताल तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह आहेत का नाही कळाल. जर पॉझिटिव्ह असेल आणि लवकर जर उपचार सुरू झाले तर धोका संभवत नाही, धोका होणार नाही. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह असताल आणि घरी बसून राहिलात तर तुमच्या तर जीवाला धोका होऊ शकतो पण तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या कुटुंबाला धोक्यात आणता. त्यामुळे आपल्याला जबाबदारीने बघावं लागेल. पर्टिक्युलरली मला तरुण पोरांना सांगायचंय की यांना घरात बसवत नाही, मग मोटरसायकल काढायची, पोलिसांना कट मारून जायचं किंवा इकडे पोलीस नाहीत म्हणून आपण इकडून जाऊ अशा चर्चा करायच्या. आपल्याकडे रोग पसरायला हे तरुण मुलांची जी फिरणं आहे हे जास्त कारणीभूत आहे. आणि मरणारे कोण आहेत, त्यांचे आई वडील आहेत. बऱ्याच जणांच्या आई गेल्या, बऱ्याच जणांचे वडील गेले विनाकारण गेले, ही गेली नसती माणसं. पण त्यांच्या मुलांना हा घरबंद ठेवला नाही की आपण बाहेर फिरला नाही पाहिजे. आता पॉझिटिव्ह येणाऱ्या तरुण पोरांची संख्या खूप आहे. यांना कुठून आला रोग, यांच्या फिरण्यामुळे आला. नाहीतर अशी आरएफ कॉलनीमध्ये आता रोग संपलाय, N4 मध्ये आला होता पूर्ण संपला, सातारा जवळ आली तिथेही थांबला. आपल्याकडेच का इतका मोठा वाढतोय? आपल्याकडे वाढण्याचे दोन कारण आहेत. एक तर आपले घर जवळ असणारी घरं दाटीवाटीची लोक असतील आणि दुसरं आपण लोकांनी न पाळलेली शिस्त. दुसरी बाजू मी तुम्हाला सांगतो की हा रोग झाला म्हणजे आता काहीतरी यमराजाचं बोलवणं आलं असं गृहित धरू नका. 90% लोक व्यवस्थित बरे होत आहेत, 10% लोकांना त्रास होत आहेत, त्यातलेही 5% उपचारानंतर बरे होत आहेत. पण आता अनुभव असा आहे की जेवढ्या लवकर तपासणी होईल, जेवढ्या लवकर आपण पॉझिटिव्ह असल्याचं निदान होईल आणि जेवढ्या लवकर उपचार सुरू होईल तेवढ्या वाचण्याचे. हमारे चैनल एशिया एक्सप्रेस को सब्सक्राइब करें और लेटेस्ट अपडेट्स के लिए बेल आइकन प्रेस करें और हाँ, दूसरों को भी शेयर करें.